नमस्कार, तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या कोकणी कट्टा या चॅनलमध्ये। आज आपण बघणार आहोत अशी झणझणीत जवल्याची भाजी। त्यासाठी इथे 7 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, अर्धा लिंबू आहे आणि ही जी पेस्ट आहे ना ती आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीरची आहे। हा जवला 4-5 पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतला आणि सगळं पाणी काढून घेतलं याचं। हळद आणि लाल मिरची पावडर। तर इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, तेल तापलंय चांगलं, त्यात बारीक चिरलेला कांदा, चांगला तेलात परतून घ्यायचा। कांद्याचा चांगला कलर मस्तपैकी चेंज होईपर्यंत तो असा परतत राहायचा तेलात। कांद्याचा कलर छान चेंज झाला आपला। आता यात आपण आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकूया। ती पण छानपैकी मिक्स करून घ्यायची। ही पेस्ट चांगली कांद्यात मिक्स झाली आहे। आता आपण मसाले टाकूया। मसाले म्हणजे फक्त लाल मिरची पावडर आणि हळद। ही छान मिक्स करायचं। तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलाय, फारच सुंदर। आता कांद्यात चांगले मसाले वगैरे सगळं मिक्स झाल्यावर यात जवला होई छानपैकी मिक्स करून घ्यायचं कांद्यात। आता जवला टाकल्यानंतर त्यात लिंबू पिळायचं आहे। आता लिंबू पिळल्यानंतर झाकण लावून ठेवून देऊया। गॅस मीडियमच ठेवायचा। 5 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देऊया आपण। इथे 5 मिनिटं झाली आहे। झाकण उघडून एकदा चेक करूया। फारच सुंदर रंग आलाय। त्यात चवीपुरतं मीठ आता। आता पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देऊया। पाणी सुकून दे, 1 सेकंदच ठेवते। आता इथे 2 मिनिटं झालेली आहे। पुन्हा भाजी एकदा चेक करूया आपण। आजची जवल्याची भाजी कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा। आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा। आता भाजी आपली तयार आहे, सर्व करण्यासाठी रेडी आहे। आता आपण सर्व करायला घेऊया।